पालये पेडणेच्या श्री भूमिका वेताळाचो वर्धापन दीस शेनवारा व्हडा उमेदीन मनयलो। सुहासिनींच्या हातान देवीक कुकुमार्चन जाले। उपरांत सत्यनारायण पूजा, आरती आणि महाप्रसाद जालो। पळयात। आज आमचा वर्धापन दिन। ह्या वर्धापन 2 दिवस वर्धापन दिन चालू असतात। ह्या वर्धापन दिवशी कुकुमार्चन चालू असतात आणि अनेक विधी चालू असतात। वेताळकडे उद्या शो करत असतात। आज देवीकडे परमायुक्त हे विधी केली जातात आणि 2 दिवस हा कार्यक्रम चालू असतो। महाप्रसाद बी सगळं चालू आहे। प्रत्येकाने दोन्ही देऊन असे प्रसाद केलेले आहात आणि कुंकुमार्चन लोकांनी केलं आहे। सगळ्या महिला कुकुमार्चन संपूर्ण गावासाठी प्रचलन सगळे महिला येऊन कुकुमार्चन करतात आणि हा आमचा कार्यक्रम 2 दिवस चालू असतो। गोवा 365 खातीर श्वेता गावकार आणि शिवानी सांगेलकार।